घटना दुरुस्तीच्या पद्धती कलम 368 राज्य घटनेत दुरुस्त्या केल्या जाऊ शकतात, मात्र कोणतेही शासन घटनेची मूळ चौकट बदलू शकत नाही। या तत्वाप्रमाणे कलम 368 नुसार घटना दुरुस्ती खालील तीन प्रकारे केली जाऊ शकते। संसदेच्या सध्या बहुमताने, संसदेच्या विशेष बहुमताने, संसदेच्या विशेष आणि देशातील निम्म्याहून अधिक घटक राज्यांच्या बहुमताने। याबद्दल विस्तृत विवेचन खालील प्रमाणे। अ संसदेच्या साध्य बहुमताने घटना दुरुस्ती। घटना दुरुस्ती विधायक संसदेत मांडल्यानंतर दोन्ही सभागृहातील उपस्थित सदस्यांच्या बहुमताने विधेयक संमत केले जाते। या विधेयकास राष्ट्रपतींनी संमती दिल्यानंतर घटना दुरुस्ती अंमलात येते। अशी घटना दुरुस्ती खालील बाबी संदर्भात करण्यात येते। घटक राज्यांची नावे, सरहद्दी, अगर प्रदेश बदलणे, नवीन घटक राज्य निर्माण करणे, कलम 3 व 4, नागरिकत्वासंबंधी कायदे कलम 5 ते 11, संसद सदस्यांचे वेतन आणि भत्ते ठरवणे कलम 106, सर्वोच्च न्यायालयातील इतर न्यायाधीशांची संख्या ठरवणे 124(1), विधान परिषद निर्माण करणे वा बरखास्त करणे 169, केंद्र आणि राज्यांची अधिकृत भाषा ठरवणे 343 ते 345। ब संसदेच्या विशेष बहुमताने घटना दुरुस्ती। या दुसऱ्या पद्धतीत घटना दुरुस्तीचा ठराव संसदेच्या कोणत्याही सभागृहात मांडण्यात येतो। हा ठराव संसदेच्या प्रत्येक सभागृहातील उपस्थित राहून मतदान करणाऱ्या सदस्यांच्या 2/3 बहुमताने आणि प्रत्येक सभागृहाच्या एकूण सदस्यांच्या बहुमताने संमत करणे, त्यास राष्ट्रपतींची संमती मिळाली की ही घटना दुरुस्ती अंमलात येते। घटनेतील मूलभूत अधिकार आणि मार्गदर्शक तत्वे, यामध्ये वरील मार्गाने घटना दुरुस्ती करता येते। घटनेतील बहुतांश भाग हा या दुरुस्ती पद्धतीद्वारा संशोधित होतो। संसदेच्या विशेष आणि घटक राज्यांच्या बहुमताने घटना दुरुस्ती। घटना दुरुस्तीची ही तिसरी पद्धत अतिशय खडतर आहे। या प्रक्रियेत संसदेत 2/3 बहुमताने घटना दुरुस्तीचा ठराव मंजूर झाल्यानंतर तो घटक राज्यांच्या संमतीसाठी पाठविण्यात येतो। निम्म्या किंवा त्याहून अधिक घटक राज्यांच्या विधिमंडळांनी या ठरावात संमती दिली तरच घटना दुरुस्ती शक्य असते। घटना दुरुस्तीची ही पद्धत भारताचे संघराज्यात्मक स्वरूप स्पष्ट करणारी आहे। पुढील बाबतीत अशी घटना दुरुस्ती करता येते। राष्ट्रपतींची निवडणूक आणि निवडणूक पद्धती, केंद्र राज्यातील विधिविषयक संबंध, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयांचे अधिकार क्षेत्र, केंद्र शासित प्रदेशांसाठी उच्च न्यायालये निर्माण करणे, 368 व्या कलमात दुरुस्ती करणे, केंद्र राज्य संबंध, राज्य घटनेच्या 7व्या परिशिष्टात 3 सूचींचा उल्लेख केलेला आहे। 1 संघ सूची, 2 संघ सूची / केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची, संघ सूची किंवा केंद्र सूची। 7वे परिशिष्ट यादी क्रमांक 1 राष्ट्रीय दृष्ट्या महत्त्वाच्या 100 विषयांचा समावेश यात आहे। प्रमुख विषय
संरक्षण, सैन्य दले, अणुशक्ती, खनिजे, परराष्ट्र व्यवहार, युनो, नाणे निधी, नागरिकत्व, रेल्वे, बंदरे, हवाई मार्ग, पोस्ट, करन्सी, राष्ट्रीय कर्ज, बँक व्यवहार, खाणी, तेल क्षेत्र, राष्ट्रीय महत्वाच्या वैज्ञानिक व औद्योगिक संस्था, गुप्तहेर संघटना, मीठ, अफू, युद्ध व शांतता, परराष्ट्र व्यापार इत्यादी। केंद्र सूचीतील विषयांवर कायदे करण्याचा अधिकार फक्त संसदेला असून ते भारतातील सर्व राज्य सरकारे, प्रत्येक संस्था व व्यक्ती यावर बंधनकारक असतात। राज्यसूची यादी 2 मधील विषय। सध्या राज्यसूचीत 61 विषय असून त्याबाबत कायदे करण्याचे अधिकार संबंधित घटक राज्यांना असतात। प्रमुख विषय पोलीस, रेल्वे पोलिसांसह कायदा सुव्यवस्था, तुरुंग, सार्वजनिक आरोग्य, रुग्णालये, मादक पेय, वस्तु संग्रहालय, कृषि, पशुपालन, जलसिंचन, मासेमारी, राज्य लोकसेवा, स्टैम्प ड्यूटी, विक्री कर, रस्ते, पुल इत्यादि। समवर्ती सूची यादी 3 मधील विषय। समवर्ती सूचीत 52 विषय समाविष्ट आहेत। प्रमुख विषय विवाह, घटस्फोट, मृत्यूपत्र, दत्तक विधान, वारसा हक्क, शपथा, कामगार संघटना, सामाजिक विमा, भविष्य निर्वाह निधी, वकिली, देणग्या, वाणिज्य, मुद्रांक शुल्क, मुद्रणालय, फौजदारी कायदा आणि दंड प्रक्रिया, जंगले, वीज, शिक्षण, कुटुंब कल्याण, वृत्तपत्रे इत्यादी। समवर्ती सूचीतील विषयांवर केंद्र व राज्य या दोघांनाही कायदे करण्याचे अधिकार आहेत। तथापि केंद्राचा कायदा श्रेष्ठ ठरतो। केंद्रीय लोकसेवा आयोग कलम 315 कलम 315 नुसार केंद्रीय लोकसेवा आयोगाची तरतूद। अध्यक्ष व सदस्य यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात। कार्यकाल 6 वर्ष, मात्र वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत अध्यक्ष व सदस्य पदावर राहतात। कार्य केंद्रातील विविध शासकीय पदांसाठी नेमणुका या आयोगामार्फत केल्या जातात। अध्यक्ष व सदस्य यांना राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर करावा लागतो। राज्य लोकसेवा आयोग कलम 315 अध्यक्ष व सदस्यांची नेमणूक राज्यपाल करतात। कार्यकाल 6 वर्ष, मात्र वयाची 62 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांना पदावर राहता येते। अध्यक्ष व सदस्यांना राजीनामा द्यायचा असल्यास राज्यपालांकडे द्यावा लागतो। कार्य राज्यपाला राज्यातील महत्त्वाच्या शासकीय पदांसाठी स्पर्धा परीक्षांद्वारे उमेदवाराची निवड करणे। निवडणूक आयोग कलम 324 नुसार तरतूद। रचना एकाएक मुख्य निवडणूक आयुक्त व त्यांना सहाय्य करणारे इतर आयुक्त यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात। निवडणूक आयुक्तांना राजीनामा द्यायचा असल्यास तो राष्ट्रपतींकडे सादर करावा लागतो। कार्यकाल 6 वर्ष, मात्र वयाच्या 65 वर्षापर्यंत पदावर राहू शकतात। कार्य मुक्त वातावरणात देशातील निवडणुका पार पाडणे। केंद्रीय निवडणूक आयुक्तांचे कार्यालय तालकटोरा, दिल्ली। भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कलम 148 नुसार राष्ट्रपती कॅग ची नियुक्ती करतात। कार्यकाल 6 वर्ष, वयाच्या 65 वर्षापर्यंत
पदावर राहू शकतात। कार्य, केंद्र व राज्यांचे जमा खर्चाचे लेखी तपासणे। भारताचा महान्यायवादी कलम 76 केंद्र सरकारचा कायदे विषयक सल्लागार नियुक्ती राष्ट्रपती करतात। सर्वोच्च व उच्च न्यायालयातील खटल्यात महान्यायवादी केंद्र शासनाची बाजू मांडतात। संसदेच्या कामकाजात भाग घेतो परंतु मतदानाचा अधिकार नाही। संसदेच्या अधिवेशनावेळी राष्ट्रपतींना अभिभाषणासाठी निमंत्रित करतो। कार्य, कायदे विषयक सल्लागार, न्यायालयात केंद्राची बाजू मांडणे। राज्याचा महाधिवक्ता कलम 165 नुसार महाधिवक्ताची नियुक्ती राज्यपाल करतात। कार्य, राज्य शासनाचा कायदे विषयक सल्लागार, घटक राज्यांच्या खटल्यात सरकारची बाजू मांडणे। टीप, जुलै 2010 मध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, राज्याचे महाधिवक्ता यांचे निवृत्तीचे वय 65 वर्ष इतके करणे प्रस्तावित होते। विधेयक संमत करण्याबाबतची संसदेतील पद्धत। सामान्य विधायकाचे दोन प्रकार पडतात, सरकारी विधेयक, खाजगी सदस्यांचे विधेयक। सरकारी विधेयक सरकारतर्फे आणि खाजगी विधेयक कोणत्याही सदस्यांमार्फत मांडले जाते। कोणत्याही विधायकाचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी त्या विधेयकाला प्रत्येक सभागृहात पुढील 5 अवस्थांमधून जावेच लागते। प्रथम वाचन, द्वितीय वाचन, समिती अवस्था, तृतीय वाचन, प्रतिवेदन अवस्था, सर्वात शेवटी विधेयकात राष्ट्रपतींची मान्यता घ्यावी लागते। त्यानंतरच त्याचे कायद्यात रूपांतर होते। संसदेच्या समित्या। भारतात समिती कार्यपद्धतीचा अवलंब 1854 साली झाला। आज भारतीय संसदेच्या एकूण 12 समित्या आहेत। त्यांची थोडक्यात माहिती खालील प्रमाणे। कामकाज सल्लागार समिती, अध्यक्ष लोकसभेचे सभापती, सदस्य कमाल 15, हेतू एखाद्या विधायकावरील चर्चे संबंधी निर्णय घेणे। खाजगी सदस्यांची विधायका संबंधी समिती, जास्तीत जास्त 15 सदस्य, हेतू गैरसरकारी विधेयकांची छाननी। प्रवर समिती, सदस्य संख्या निश्चित नसते। सभागृहाचा उपाध्यक्ष जर या समितीचा सदस्य असेल तर तोच अध्यक्ष बनतो। एखाद्या विधायकावर विचार करण्यापुरता काळासाठी प्रवर समितीची निर्मिती होते। याचिका किंवा अर्ज समिती, 15 सदस्य, हेतू नागरिकांनी केलेल्या याचिकेची छाननी करणे। अंदाज समिती, स्थापना 1952, सदस्य 30, सर्व सदस्य लोकसभा सदस्यांमधून नियुक्ती। अध्यक्ष सभागृहाचा उपाध्यक्ष, हेतू अंदाजपत्रकातील खर्चांवर देखरेख ठेवणे। लोकलेखा किंवा सार्वजनिक हिशेब समिती, सदस्य जास्तीत जास्त 22, लोकसभेचे 15, राज्यसभेचे 7, कार्यकाल 1 वर्ष, उपाध्यक्ष प्रथेनुसार विरोधी पक्षाचे सदस्य, हेतू खर्चाच्या अनुमानाचा अंदाज योग्य आहे किंवा नाही हे पाहणे। विशेषाधिकार समिती, सदस्य लोकसभेच्या विशेषाधिकार समितीत कमाल 15 आणि राज्यसभेच्या विशेषाधिकार समितीत कमाल 10 सदस्य, हेतू सभागृहाच्या सभासदांच्या विशेषाधिकारांचा भंग करणाऱ्या घटनेची चौकशी करणे। प्रदत्त विधान समिती, सदस्य कमाल 15, हेतू कायद्यानुसार तद अनुषांगिक नियम व उपनियम तयार करणे। सरकारी आश्वासन समिती, सदस्य कमाल 15, हेतू
संबंधित मंत्र्याने शासनाच्या वतीने दिलेल्या आश्वासनांची पूर्ती केलेली आहे किंवा नाही हे तपासणे। सभासदांच्या गैरहजेरीबाबत समिती। सदस्य 15 हेतु एखाद्या सदस्यास सभागृहाच्या बैठकीस अनुपस्थित राहायचे असल्यास या समितीची अनुमती घ्यावी लागते। नियम समिती। सदस्य 15 पदसिद्ध अध्यक्ष सभागृहाचा सभापती। हेतु सभागृहाच्या कामकाज पद्धतीत नियमानुसार आवश्यक त्या दुरुस्त्या सुचविणे। सार्वजनिक निगम समिती। सदस्य 22 लोकसभेतून 15 आणि राज्यसभेतून 7 कार्य विशिष्ट शासकीय उद्योग तसेच सार्वजनिक निगम व संस्था यांची लेखा तपासणी। मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे प्रकार। मंत्र्यांचे एकूण 5 प्रकार आहेत। कॅबिनेट मंत्री हे प्रथम दर्जाचे मंत्री असून त्यांची संख्या 12 ते 20 असते। अर्थ परराष्ट्र संबंध, संरक्षण, गृह, दळणवळण, रेल्वे इत्यादी महत्त्वाची खाती कॅबिनेट मंत्र्याकडे असतात। मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे कॅबिनेट मंत्र्याची बैठक होय। राज्यमंत्री दुसऱ्या दर्जाचा मंत्री। कॅबिनेट मंत्र्या इतकेच वेतन व भत्ते यांना मिळतात। पंतप्रधानाच्या आमंत्रणाशिवाय यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीस उपस्थित राहता येत नाही। बहुधा कॅबिनेट मंत्र्याला मदतनीस म्हणून ते काम करतात। उदाहरणार्थ गृह राज्यमंत्री, कृषी राज्यमंत्री। संख्या 16 ते 20 इतकी अपेक्षित। उपमंत्री तिसऱ्या दर्जाचा मंत्री। संख्या 16 ते 20 इतकी अपेक्षित असते। यांच्याकडे प्रशासनाचा कोणताही विभाग वा खाते पूर्णपणे स्वतंत्ररित्या सोपविलेले नसते। ज्या खात्यात काम जास्त असते त्या खात्याच्या मंत्र्यास मदतनीस म्हणून उपमंत्री कार्य करतात। कॅबिनेटच्या बैठकीस यांना निमंत्रण नसते। सांसदीय सचिव यांची संख्या पंतप्रधान ठरवितात। 4 ते 5 ते मंत्रिमंडळाचे सदस्य नसतात। मंत्र्यांना त्यांच्या कार्यात मदतनीस म्हणून ते कार्य करतात। कालांतराने त्यांचे उपमंत्री वा राज्यमंत्री म्हणून नामनिर्देशन होऊ शकते। बिनखात्याचे मंत्री त्यांच्याकडे प्रशासनाचे कोणतेच खाते नसते। विशेष परिस्थितीत पंतप्रधान त्यांची नियुक्ती करतात। एखाद्या मंत्र्याचे रिक्त झालेले पद हे मंत्री सांभाळतात। उदाहरणार्थ पंडित नेहरूंनी आपल्या आजारपणाच्या काळात प्रशासकीय कार्यात मदत करण्यासाठी लाल बहादूर शास्त्री यांना बिनखात्याचे मंत्री म्हणून नेमले होते। टीप राज्य विधिमंडळात मंत्र्यांचे कॅबिनेट, राज्यमंत्री व उपमंत्री असे 3 प्रकार असतात। 2003 च्या 91 व्या घटना दुरुस्तीनुसार केंद्र व राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या लोकसभा व विधानसभा सदस्य संख्येच्या 15% इतकी निश्चित करण्यात आली आहे।